सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली शहरासह गावांमध्ये सध्या उन्हाच्या झळा वाढू लागल्यात। गेल्या काही दिवसांपासून हवामान उष्ण होत असून दुपारच्या वेळेत उकाडा जाणवतोय। सध्या शहरातील कमाल तापमान सुमारे 35°C ते 37°C दरम्यान नोंदवलं जात आहे। याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघायला गेलं तर उष्णतेचे प्रमाण वाढलेलं आहे। आपण कणकवलीमध्ये आहोत। कणकवलीमध्ये सरासरी 35 ते 37°C तापमान सध्या दुपारच्या उन्हामध्ये आपल्याला दिसतं आहे। दुपारी कडाक्याचं ऊन या ठिकाणी पडलेलं दिसतंय आणि जो कडक उन्हाच्या तापमानामुळे रहदारी देखील रस्त्याची एकंदरीत मंदावलेली आहे। काही नागरिकांनी तर थंड पेय प्यायला सुरुवात केली आहे। सरबत असेल, कोकम सरबत असेल प्यायला सुरुवात केली आहे। तर काहींनी तोंडाला स्कार्फ बांधलेला आहे आणि प्रवास करत आहेत, हेल्मेट घालून प्रवास करत आहेत आणि 4 चाकी वाहन तर AC लावल्याशिवाय प्रवास करू शकत नाहीत। अशा पद्धतीचं वातावरण आहे। आपण बघतो की रस्त्याने येणार जाणारे सगळे जे आहेत ते वाहन चालक आहेत यांनी देखील आता आपल्या हेल्मेट परिधान केलेलं आहे, कारण उन्हाचा झळा तशा पद्धतीने बसत आहेत। आणि एकंदरीत जर 35 ते 37°C तापमान हे कणकवलीमधील दुपारच्या सुमारास असतं आणि त्यानंतर मग थोडंसं 4 नंतर हे तापमान कमी होतं। पण सध्या परिस्थिती पाहिली तर आता उन्हाच्या झळा ह्या वाढलेल्या आहेत आणि उष्णतेचे प्रमाण वाढल्यामुळे आपण जर गरज असेल तरच बाहेर पडावं। दुपारी 12 ते 4 या दरम्यान कडक ऊन आहे, त्यामुळे गरज असेल तरच बाहेर पडावं असं एकंदरीत दिसतंय, कारण उन्हाच्या झळा आता वाढलेल्या आपल्याला इथे दिसत आहेत। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली।